की एनआयओ आसा तो परतून आसा तो हो सर्वे करतलो आणि नवो रिपोर्ट तयार करतलो आणि तो आम्ही डिनोटिफाय करतलो. आजचे मिटिंगेक एनआयओचो प्रतिनिधीच येवंक ना. कॅचमेंट ए आणि कॅचमेंट बी दोन क्लासिफिकेशन केलं. हे क्लासिफिकेशन जे आसा तितून युनिटी मॉल दाखयला आणि प्रशासन स्तंभ दाखयला आणि त्या सायडीचो जो भाग जो आसा त्याचे क्लासिफिकेशन बी म्हणून केला. तितून कॅचमेंटा मद्दी ल्हान व्हड कॅचमेंट असो म्हणून काय नासता. लक्षात घ्या. हो बदामी आणि या बाकीच्या आयज आमकां पिशे करपाक